नमस्कार मित्रांनो, प्रमोद तोंडवळकर या यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आता आपण बघणार आहोत पोपटीसाठी लागणारे सर्व साहित्य आणि पोपटी बनवण्याची संपूर्ण पद्धत. चला तर बघूया. आपल्याला व्हेज आणि नॉन व्हेज जर दोन वेगवेगळे पोपटी बनवायचे असतील तर दोन सेपरेट मडकी लागतील. ही आहेत केळीची पाने, गवत, बांबुळ्याचा पाला, व्हेज पोपटीमध्ये आपण फ्लावर आणि कापलेल्या शेवग्याच्या शेंगा आहेत. हे मॅरिनेट मिक्स आहे. त्यात आपण दही, मसाला, हळद, मीठ इत्यादी टाकून हे मॅरिनेट मिक्स तयार केलेले आहे. हे आता बटाटा उकडून घेतलेला आहे. त्याला थोडासा कट करून त्याच्यामध्ये थोडंसं मीठ लावलेलं आहे. फ्लावर्स आणि शेवग्याच्या कट केलेल्या शेंगा त्या मॅरिनेट करून घेतलेल्या आहेत. मॅरिनेटेड पीसेस आता आपण हे केळीच्या पानांमध्ये मॅरिनेटेड पीसेस बांधून घेत आहोत. केळीच्या पाण्याचा सेंटरचा जो कडक पार्ट आहे तो कापून घेऊन मग आपण व्यवस्थित त्यांच्या पुढ्या बांधू शकतो. आता जवळपास आपल्या ह्या सगळ्या पुढ्या व्हेज आणि नॉनव्हेजच्या बांधून झालेल्या आहेत. आता आपण हे मडके घेऊन त्यामध्ये बांबुळ्याची पाले त्याचे कडक देठ काढून इथे खाली बेसला आणि साईडला ठेवत आहोत. इथे व्यवस्थित बेस तयार झाला की मग आपण एक पुडी, एक लेअरची पुडी त्यात आपण ठेवून घेऊ शकतो. त्यावरती थोडं पहिला बांबुळ्याचा एक लेअर तयार झाला की त्यावरती थोडंसं मीठ टाकून घेऊन एक पुडी आत ठेवून घेऊ शकतो. ह्या तुरीच्या शेंगाचा पण थोडासा लेअर आपण त्यावर सोडलेला आहे.
त्यावर आपण हे आता एक एक पुड्या ठेवत आहोत. आता एक लेअर झाल्यानंतर त्यावर आपण ह्या तुरीच्या शेंगा आणि मीठ ठेवलेले आहे. आता आपण हे त्या तुरीच्या शेंगांच्या लेअरच्या वरती उकडलेले बटाटे ठेवले आहेत. परत त्याच्यावरती हा बांबुळ्याचा पाला ठेवत आहोत. तर ही अंडी ठेवून झाल्यावरती आपण त्यावरती बांबुड्याचा पाला आणि तुरीच्या शेंगा त्यावरती मीठ असे लावून आपण घेत आहोत. आता परत हे अजून एक लेअर पुड्या आपण ठेवून घेऊन त्यावर परत बांबुड्याच्या पाल्याने व्यवस्थित पॅकिंग करत आहोत. ज्या अर्थी हे मडकं उपडी ठेवले जाईल तर ते पुड्या बाहेर निघायला नाही पाहिजे इतके व्यवस्थित घट्ट पॅकिंग बांबुड्याच्या पाल्याने करावे लागते. आपण हे ब्लॉक्स जे ठेवले आहेत त्यावरती आपण हे दोन्ही मडके उपडी ठेवणार आहोत, व्हेजचे आणि नॉनव्हेजचे. त्या ब्लॉक्सवरती आपल्याला पहिला गवत ठेवून घ्यायचे आहे. आणि सुकी बारकी लाकडं ही पण आपण लावून घेत आहोत.
आता याला सर्व बाजूनी आपण सुकलेली लाकडं, परत सुके गवत आणि नारळाचे सुकलेली झावळे हे ठेवून घेत आहोत. आता हे आपण माचीसने ते गवत पेटवले आहे. या पोपटीच्या भोवती जे आपण गवत आणि सुकी लाकडं ठेवली ती सर्व बाजूनी पेटली. आता ह्या दोन्ही मडक्यांना व्यवस्थित शेक मिळेल अशी आपल्याला सर्व बाजूनी सुके गवत, नारळाचा झावळा आणि सुकी लाकडं ठेवून सर्व बाजूनी गरम शेक मिळून ही पोपटी पूर्णपणे तयार व्हायला पाहिजे. अर्धा तास ते 45 मिनिटासाठी ठेवायचे आहे. आता पाऊण तास झालेला आहे. आता आपण त्याच्यावर वरचे ती सुखी राख बाजूला करून भिजवलेलं ओल्या टावलाने ते उचलून घ्यायचे आहे. आता हे टावलातून असं आपण उचलून आणलेले आहे. आता यातनं एक एक पुडी आपल्याला चिमट्याने काढायची आहे. त्या अगोदर आपल्याला बांबुड्याचा पाला आणि तुरीच्या शेंगा बाजूला काढायच्या आहेत. आता आपण ही एक एक पुडी सोडून त्यातले सगळे पदार्थ काढत आहोत. त्यातले सगळे पदार्थ प्लेटमध्ये काढत आहोत. हे चिकनचे पीसेस आहेत. हे फ्लावरचे पीसेस आहेत. फ्लावर आणि शेवग्याच्या शेंगा. ही आता आपण अंडी पण काढली आहेत.
हे आता आपण अंडी काढत आहोत. नॉनव्हेज पोपटीमध्ये चिकनचे पीसेस आणि अंडी आहेत आणि व्हेज पोपटीमध्ये फ्लावर, शेवग्याच्या शेंगा आणि बटाटे आहेत. तर अशा पद्धतीने आपली ही पोपटी आता तयार झालेली आहे. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा पोपटीचा व्लॉग? हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब जर केले नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.